आधीच वेदांता प्रकल्प गुजरातला गेल्यामुळे राज्यात रान उठले आणि यातच आता रिफायनरी प्रकल्पाची सुद्धा भर पडण्याची शक्यता आहे. वेदांता पाठोपाठ आता कोकणातील रिफायनरी प्रकल्पही राज्याबाहेर जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. RRPCL ही कंपनी राज्य सरकारला शेवटचं अल्टिमेटम देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येते. सरकारला एका महिन्यात रिफायनरीवर निर्णय घ्यावा लागेल अशी माहितीसुद्धा समोर येते. 3 वर्षांपासून प्रकल्प रखडल्यानं कंपनी आता प्रकल्प गुंडाळणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. रत्नागिरीतल्या सुरुवातीला नाणार इथं ही रिफायनरी उभारली जाणार होती, मात्र तिथल्या स्थानिकांच्या विरोधामुळे त्यानंतर हा प्रकल्प हलवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि आता तो बारसू सोलगाव इथल्या परिसरात येतोय. मात्र तिथेसुद्धा या रिफायनरीला विरोध होतोय, त्यामुळे सरकारनं आस्ते कदम धोरण अवलंबलं आणि त्याचाच फटका आता बसलेला दिसतोय. कंपनी प्रशासनानं आता एका महिन्याचा अल्टिमेटम दिल्याचं समजतंय. जितेश कोळी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. जितेश, काय अधिक माहिती आहे? खरं तर गेल्या 3 वर्षांपासून या प्रकल्पाचं जे काम आहे ते अत्यंत संत गतीने सुरू आहे. अजून कोणत्याही गोष्टीची पूर्तता या ठिकाणी झालेली नाही. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये खुद्द मुख्यमंत्री जे उद्धव ठाकरे होते त्यांनी देखील या प्रकल्प पूर्णत्वासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र सादर केलं होतं. परंतु त्यानंतरही समर्थक आणि विरोधक अशा दोन प्रकारच्या भूमिका या ठिकाणी पाहायला मिळत होत्या. काही ठिकाणी समर्थकांकडून या ठिकाणी हा प्रकल्प व्हावा यासाठी वारंवार मागणी केली जात होती, तर विरोधक जे आहेत त्यांच्याकडून हा प्रकल्प या ठिकाणी होऊ नये यासाठी आंदोलनं वगैरे केली जात होती. अगदी 2 दिवसांपूर्वी जर पाहिलं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्यात रिफायनरी प्रकल्प समर्थक आणि विरोधकांची भेटी घेण्यासाठी आल्या होत्या, त्यावेळी देखील एका मेळाव्यामध्ये विरोधकांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना धमकी देण्याचा प्रकार देखील समोर आला होता. हे सर्व घडत असतानाच रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील दुपाश्वर येथे बारसू या ठिकाणी जो प्रकल्प होत आहे रिफायनरी, हा प्रकल्प समर्थकांच्या दृष्टीने खूप अपेक्षित होतं, त्यासाठी वारंवार प्रयत्न केले जात होते, मागणी देखील केली जात होती. खुद्द राजन साळवी जे आमदार आहेत त्यांनी देखील या संदर्भात समर्थन असल्याचं जाहीर केलं होतं. अगदी जितेश, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय की गेल्या 3 वर्षांपासून हा प्रकल्प यावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत, मात्र स्थानिकांचा विरोध असेल आणि राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी हा प्रकल्पसुद्धा बाहेर जातो की काय असा सवाल आता निर्माण झालेला आहे. कदाचित या प्रकल्पामुळे जो रोजगार या परिसरात येऊ घातला होता तो सुद्धा त्यामुळे नष्ट होण्याची शक्यता आहे.